नमस्कार. रोखठोकच्या मुलाखतीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. देशाच्या राजकारणाची दिशा आणि हवा जर समजून घ्यायची असेल किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा आणि हवा जर समजून घ्यायची असेल तर वृत्तपत्रात येणाऱ्या बातम्या, अग्रलेख आणि चॅनलवर येणाऱ्या बातम्या आणि चर्चा या सगळ्यांपेक्षा सुद्धा किंवा राजकारण्यांची वक्तव्य या सगळ्यांच्यापेक्षा सुद्धा एका व्यक्तीच्या वक्तव्यांवर आणि हालचालींवर जर आपण नजर ठेवली तर आपल्याला बरोबर राजकारणाची दिशा आणि हवा कळू शकते. बरोबर आहे. या व्यक्तीचं नाव आहे शरद पवार. आज मी शरद पवार यांच्याशीच महाराष्ट्राचं राजकारण, देशाचं राजकारण, त्याहीपेक्षा सुद्धा सध्या पेटलेलं उसाच्या दराचं राजकारण प्रामुख्यानं या सगळ्या विषयांवर बोलणार आहे. शरद पवारजी, जी24 तासावर आपलं स्वागत. असं म्हटलं जातं की देशाच्या राजकारणाची दिशा जर समजून घ्यायची असेल तर शरद पवार यांची वक्तव्य समजून घ्यावीत. देशाची हवा जर समजायची असेल तर तुमची वक्तव्य समजून घ्यावीत. असं वाटतंय का देशातल्या हवेकडे बघून की सरकार बदललंय? आता मोदी सरकार येऊन इतका काळ लोटला आणि राज्यातलं सरकार येऊन सुद्धा 2 महिने उलटून गेले. नाही, सरकारचा बदल असं त्याच्यात तर काही शंका नाही. लोकांनी या निवडणुकीमध्ये निर्णय घेतला, नवीन लोकांना संधी दिली. प्रश्न फक्त एकच आहे की त्याच्यामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षांची पूर्तता करण्याचा जो विश्वास दिला होता तो एवढ्या लवकर त्याला धक्का बसेल असं वाटत नव्हतं. माझ्या मते ती प्रक्रिया फार लवकर सुरू झाली. त्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून उसाचं पेटलेल्या आंदोलनाकडे आपल्याला बघता येईल का? याचं कारण आपण मुख्यमंत्री होतात त्या काळात किंवा कृषी मंत्री होतात त्या काळात महाराष्ट्रात उसाच्या प्रश्नावर आंदोलनं आली. त्यावेळेचं जे आंदोलन होतं किंवा आंदोलक होते त्या आंदोलकांचं उसापेक्षा अन्य गोष्टीकडे लक्ष जास्त होतं. आणि ते अन्य गोष्टी किंवा व्यक्ती त्यांचं नाव शरद पवार. त्यामुळे त्या उसाला काय किंमत मिळेल किंवा साखरेची किंमत काय मिळेल याच्यापेक्षा कोणाला तरी आपल्याला टार्गेट करता आलं तर ते टार्गेट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि याच्यावर सगळे लक्ष केंद्रित केल्याशिवाय उद्याच्या निवडणुकीतले बदल घडणार नाही याची खात्री ज्यांना होती त्यांचं सगळं एकंदर लक्ष या पद्धतीनं होतं. आणि त्यामुळे गतवर्षी उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये 2500, 2600, 2700, काही ठिकाणी 3000 रुपयेसुद्धा क्विंटलला भाव उसाला मिळाला तरी त्या ठिकाणी आंदोलनाच्या गोष्टी होत्या. आणि आज एवढा भाव मिळाला तो त्यावेळेला कमी होता असं म्हणणारा जो घटक होता तो राज्याच्या आणि देशाच्या दोन्ही सत्तास्थानामध्ये आहे. आणि त्यांना मात्र केंद्र सरकारने जाहीर केलेली किंमत देण्याच्यासाठी आज रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे, कायदा हातात घ्यावा लागलेला आहे. हा फरक मला दिसतो. म्हणजे यापूर्वी आंदोलन झालं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं, ते कराडला झालं, इंदापूरला झालं आणि नंतर बारामतीला प्रसिद्ध आंदोलन झालं, तेही आपल्याला माहिती आहे. म्हणजे त्यावेळी शरद पवार हे टार्गेट होतं. परंतु यावेळी मात्र साखर संघाचं कार्यालय फोडलं गेलं. नेमकं काय घडतं असं वाटतं? नाही, साधी गोष्ट अशी की मला साखर संघाचं कार्यालय फोडायची कल्पना समजू शकत नाही. शेवटी भाव कोण ठरवतं? भाव संबंध देशामध्ये एकंदर साखरेची उपलब्धता असतात. देशामध्ये साखरेची गरज आणि देशाचे आणि जगाचे भाव या सगळ्या गोष्टीचा एकत्रित परिणाम त्या भावाच्यावर होतो. साखर संकुल ही जी वास्तू आहे ही वेगळी वास्तू आहे. या वास्तूमध्ये 3 भाग आहेत. एक, साखरेच्या संबंधीचं व्यवस्थापन बघणारं राज्य सरकारचा एक विभाग. 2, राज्यातल्या शेतकऱ्यांनी 1-1 रुपया देऊन उसाच्या संशोधनाच्या संबंधी जी स्थापन केलेली संस्था आहे तिचं कार्यालय त्या ठिकाणी आहे. आणि नंबर 3, ही सवन साखर कारखानदारी आहे त्यांच्या व्यवस्थापन करणारी जी राज्य पातळीवरची संघटना आहे, शिखर संघटना, तिचं एक कार्यालय त्या ठिकाणी आहे. त्यामुळे साखरेची वेगवेगळ्या पद्धतीने निगडीत असलेलं काम शेतकऱ्यांच्या हिताचं दिसून होतं. आणि त्याचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की हे संकुल हे महाराष्ट्रातलं एकमेव संकुल असं असेल की ही सवन वास्तू ही शेतकऱ्यांनी
दर टनाला 1 रुपया सरकारला देऊन आपल्या पैशांनी बांधलेली आहे. बरोबर आहे. ही काही सरकारी वस्तू नाही आहे, मालकी सरकारची आहे, सरकारची जागा आहे, तिचं आज सवन पोझिशन त्याचं आहे, पण तिची उभारणी शेतकऱ्यांनी केली आणि त्यामुळं आपणच उभारणी केलेली आणि आपल्या प्रश्नाच्यासाठी जागरूक असलेली ती संस्था थोडी उद्ध्वस्त करावी किंवा त्याची मोडतोड करावी याच्या पाठीमागचा हेतू मी काही समजू शकलो नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की मूळ प्रश्न हा कुठेतरी बाजूला ठेवला आहे आणि ज्याच्यामुळं लोकांचं आपण काहीतरी आक्रमस्थायीपणाने वेगळं करतो आहोत याच्याकडे लक्ष अधिक वेधता येईल त्या संबंधीचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. यापेक्षा याला जास्त काही महत्त्व नाही. आपण आंदोलनाबद्दल बोललो, परंतु ऊसाच्या दराच्या संदर्भात आपल्याकडे 2 समांतर रचना आपल्याकडे अस्तित्वात आहेत. एक म्हणजे रंगराजन समितीचा अहवाल आपण स्वीकारला, तसंच आपल्याकडे FRPची रचना देखील आहे. या 2 समांतर यंत्रणा नेमक्या कशा करता? एक बऱ्याच वर्षापासून एक अशी मागणी होती की भाव कसे ठरवावेत आणि त्यासंबंधी कोणते जाणकारांनी याचा विचार केला पाहिजे. त्याच्यातून रंगराजन समितीची नियुक्ती करण्यात आली आणि त्याच्यातून त्यांनी काही तत्त्व ही केंद्र सरकारच्या समोर ठरवली. ती केंद्र सरकारच्या समोर ठेवल्याच्या नंतर केंद्र सरकारने याच्यावर एकट्याने निर्णय घेतला नाही. देशामध्ये 2 महत्त्वाच्या संघटना आहेत. एक सहकारी साखर कारखान्यांचं राष्ट्रीय पातळीवरचं संघटन आणि ISMA इंडियन शुगर मिल असोसिएशन, खाजगी शुगर मिल ज्या आहेत त्यांचं राष्ट्रीय संघटन. या सगळ्यांना एकत्रित करण्यात आलं आणि एकत्रित करून भाव ठरवण्याची एक पद्धत आपण काहीतरी ठरवावी याचा विचार त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यावर आधारित निर्णय झाले. त्या निर्णयावर दरवर्षी सरकार आता काही ना काहीतरी भाव जाहीर करतात. काल सरकारने जी फेअर अँड रेम्युनेटिव्ह प्राईस ही जी FRP म्हणतात ती 10 रुपयांनी वाढवायचा काल निकाल घेतला, एकंदर खर्चाचा निकाल घेऊन. आणि ही किंमत हा एक बेस हा त्याच्यामध्ये ठरवलेला आहे. केंद्र सरकार याच्यामध्ये बेस ठरवतं आणि परिस्थितीनुसार कारखानदारीच्या संबंधीचा निर्णय घेतात. गेल्या वर्षीचा बेस जर आपण बघितला तर गेल्या वर्षीचा बेस महाराष्ट्रापुरता सीमित विचार केला तर जो ठरवला होता त्यापेक्षा निदान 400 ते 500 रुपये जास्त प्रति टनाला बहुसंख्य सहकारी साखर कारखान्यांनी ऊस उत्पादकांना दिले. काही ठिकाणी दिले नाहीत, त्यांचे काही वेगळे प्रश्न असतील त्यामुळे ते दिले नसतील, पण बहुसंख्य लोकांनी दिले. त्यामुळं केंद्र सरकार बेस ठरवतं आणि कारखानदारी चालवणारे घटक हे त्याच्यातून आणखीन काही चांगलं भर घालता येईल का तो घालवायचा प्रयत्न करतात आणि ते देतात. याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट समजली पाहिजे. कारखानदारी 2 प्रकारची आहे, एक खाजगी आणि एक सहकार तत्वावर सहकारी. आपल्या देशामध्ये साधारणतः जे खाजगी कारखाने आहेत ते माझ्या मते 139 नाही 179 179 हे सहकारी आहेत आणि हे शेतकऱ्यांच्या मालकीचे आहेत आणि बाकीचे असतील ते खाजगी आहेत. शेतकऱ्यांच्या मालकीचा याचा अर्थ काय? आज कोल्हापूर जिल्ह्यातला कारखाना घेतला किंवा पुणे जिल्ह्यातला कुठला कारखाना घेतला सहकारी, तर त्याचे 30,000 40,000 50,000 सभासद आहेत. ते सभासद म्हणजे ते मालक आहेत. ऊस पिकवतात तेच. ऊस पिकवण्याच्या नंतर तो ऊसाची प्रक्रिया करून कारखाना चालवून त्याची साखर तयार करून त्याची विक्री करणारं जे मंडळ आहे ते मंडळी तेच निवडतात. साखर विक्रीच्यासाठी खुलं टेंडर बोलून सगळ्यांच्या साक्षीने ती साखर विकतात. त्यातला कॉस्ट ऑफ कल्टिवेशन म्हणजे उत्पादनाचा खर्च वजा करता जी शिल्लक असेल ती रक्कम ही सभासदांना किंमत म्हणून त्या ठिकाणी परतावा देतात. हा प्रकार हा देशात दुसऱ्या कुठल्याही धंद्यामध्ये नाही. इतर सगळ्या धंद्यामध्ये प्रॉफिट काढला जातो आणि तो प्रॉफिट कुठे जातो? इथं प्रॉफिट जो होईल तोही उत्पादकाला दिला जातो आणि त्या पद्धतीनं
ही कारखानदारी चालते. आता अलीकडे एक गोष्ट झाली की केंद्र सरकारने जी किंमत ठरवली त्यापेक्षा अधिक ज्यांनी किंमत दिली त्यांना केंद्र सरकारच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने तुम्ही हा प्रॉफिट आहे तो वरचा जादा दिलेला आहे त्याच्यावर टॅक्स दिला पाहिजे म्हणून त्या संबंधीची मागणी सुरू केली. त्याचे खटले कोर्टामध्ये आता चालू आहेत. त्यामुळे आता ती न्यायप्रविष्ट गोष्ट आहे. त्याचा अंतिम निर्णय लागेल. पण ही एक वेगळी भूमिका हल्ली इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने घेतलेली. या ज्या पारदर्शकतेबद्दल आपण बोलतात आणि ती जी रचना आहे संपूर्ण सहकारी साखर कारखानदारी त्यातला शेतकऱ्यांचा रोल आणि त्यातल्या मालकांचा रोल याच्याविषयी आपण नंतर चर्चा करूया. परंतु आत्ता एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की निर्यातीचं अनुदान या केंद्र सरकारनं रद्द केलं. त्याच्यामुळे साखरेचे गोदामातली साठा वाढला. त्याच्यामुळे आपल्याकडे साखरेच्या किमती कोसळल्या. काय वाटतं या सगळ्या प्रक्रियेबद्दल आपलं काय मत आहे? अशा प्रकारे निर्यातीचं अनुदान बंद करणं हे योग्य होतं का अयोग्य होतं? असं आहे की निर्यातीचं अनुदान हे गतवर्षी चांगली किंमत द्यायला अत्यंत उपयुक्त पडलं. गेल्या वर्षी या देशातून बाहेर साखर जी निर्यात झाली त्याच्यातून जे परकीय चलन मिळालं ते साधारणतः 5,000 कोटीच्या आसपासचं होतं. जगामध्ये अनेक देश असे आहेत की ज्या ठिकाणी साखरेची कमतरता आहे. जिथे जादा आहे निर्माण होते तिथून निर्यात केली जाते 2 पैसे मिळतात. जगामध्ये कधी कधी असंही घडतं की साखरेची निर्मिती सगळ्या जगातच जास्त होते आणि निर्मिती जास्त झाल्याच्यानंतर जगाच्या किमती फरतात. ते यंदा झालेलं आहे. ज्यावेळी किमती फरतात त्याची कारणं 2 आहेत. एक जगातला मोठा साखर उत्पादन करणारा जो देश आहे तो ब्राझील. आणि त्या ब्राझीलमधल्या कुठल्याही शेतकऱ्याकडं 20,000, 40,000, 50,000 एकर हा स्वतःचा ऊस असतो. आणि आता आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर 81% शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे 1 एकराच्या आत ऊस आहे. त्यामुळे हा 1 एकरवाला 25,000 किंवा 50,000 एकरवाल्याची तुलना करणं हे शक्य नाही. आणि म्हणून ज्यावेळेस जगाच्या किमती फरतात त्या किमती फडलेल्या परिस्थितीला तोंड देण्याची ताकद ही ब्राझीलसारख्या देशातल्या शेतकऱ्याची किंवा संघटनांची असते पण भारतासारख्या लहान शेतकऱ्याची नसते. अशा वेळेला केंद्र किंवा राज्य सरकार ह्या साखरेच्या निर्यातीला काही मदत करतं. आणि ती गेल्या वर्षी तो विभाग मीच बघत होतो गेले 10 वर्ष आणि गेली सतत ज्यावेळेला अशी स्थिती आली त्यावेळेला आम्ही केंद्राच्या तिजोरीतून पैसा काढून त्याला दिला. मला वाटतं गेल्या वर्षी 3300 कोटी रुपये त्याच्यासाठी दिले आणि ते 3300 कोटी रुपयाचं अनुदान दिल्यामुळं साखर बाहेर जाऊ शकली. त्याच्यामुळं 5,000 कोटीचं फरकी चलन झालं. या देशात जास्त तयार झालेली साखरेचा साठा हा कमी झाला आणि तो कमी झाल्यामुळं इथली बाजारभावाची पातळी ही एक विशिष्ट टिकली आणि त्यामुळं उत्पादक शेतकऱ्याला योग्य किंमत देता आली नाही. यंदाच्या वर्षी या सप्टेंबर महिन्यापासून केंद्र सरकारने या निर्यातीच्या संबंधीचं अनुदान बंद केलं. माझ्या मते ही गोष्ट देशाच्या दृष्टीनं व्यापाराच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या ऊस उत्पादकाच्या दृष्टीनं अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि त्याहीपेक्षा दुनियेच्या बाजारामध्ये तुम्ही एक रिलायबल सप्लाय म्हणून तुमचा जो लौकिक होता तो यंदाच्या वर्षी तुमचा सप्लाय झाला नाही. त्यामुळे इथून पुढं हा भरवशाचा पुरवठादार आहे का नाही या पद्धतीनं जगातला इतर साखर व्यापारी वर्ग या देशाकडे बघायची शक्यता आहे. हे दुहेरी नुकसान आपलं आहे. आपण आता ब्राझीलबद्दल बोललात. त्या ब्राझीलमधल्या मोठ्या प्रमाणावरच्या साखरेचं इथेनॉलमध्ये रूपांतर होतं. त्याच्यावरच्या प्राइसिंगवर परिणाम होतो का या प्रश्नावर आपण नंतर येऊया. परंतु आत्ता आपण उल्लेख केला की 10 वर्ष आपल्याकडे ही दोन्ही खाती होती. मग या काळामध्ये साखरेच्या आयाती निर्यातीचं एक पक्कं धोरण या देशाला आपण का देऊ शकला नाहीत? ते जर आज धोरण झालं असतं तर अशा प्रकारचे सरकार बदलल्यानंतरचे ॲडहॉक निर्णय जे आपल्याला दिसतात ते झालेच नसते. नाही, आयातीचं निर्यातीचं धोरण होतंच. निर्यात करण्याच्या बाबतीतही आम्ही प्रोत्साहन करत असतो आणि एखाद्या वर्षी कमी पडली तर ग्राहकाच्या हिताची जपणूक करण्यासाठी काही आयाती करत होतो. साधारणतः आमचा प्रयत्न हा होता
की या देशातला ऊस उत्पादक आहे त्याच्या किमतीमध्ये एक स्थिरता आली पाहिजे एक, आणि दुसऱ्या बाजूनं ग्राहकाला परवडेल अशा पद्धतीनं साखर मिळाली पाहिजे. या दोन्हीचा एक बॅलन्स हा सातत्यानं साजरा ठेवला गेला. एक ठोस कार्यक्रम एकच आपण जर ठरवला असता आणि जगाची परिस्थिती बदलली असती तर तो कार्यक्रम या देशामध्ये त्यांनी हवा केलं असतं. आणि म्हणून जगाची स्थिती काय आहे, आपली स्थिती काय आहे आणि ग्राहकाची आणि उत्पादकाची अपेक्षा काय आहे, या चारही गोष्टीचा विचार करून एक वास्तव धोरण स्वीकारणं हे सूत्र गेल्या अनेक वर्षापासून सुरू केलं. आणि याचं मी 100% क्रेडिट यांना देईन. त्या व्यक्तीचं नाव बाबू जगजीवनराव. बाबू जगजीवनराव ज्यावेळेला अन्न खात्याचे मंत्री होते त्यावेळी त्यांनी ह्याला एक दिशा दिली आणि त्या दिशेमुळं एकेकाळी हा जो साखर आयात करणारा देश होता तो जगातला आज 2 नंबरचा निर्यात करणारा देश होऊ शकला. आणि म्हणून त्या धोरणाची सुरुवात तिथून झाली. त्याच्यात बदल फक्त आत्ता झाले. आज ऊसाचे भाव पडलेले आहेत. उद्या जर ऊस या पिकाकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली तर पुढे उत्पादन कमी आणि मागणी जास्त म्हणून पुन्हा ऊसाच्या भावाचे साखरेचे प्रश्न निर्माण होणार नाहीत. त्याचे फटके 2 घटकांना बसतील. एक ग्राहकाला बसेल, त्याला किंमत फार द्यावी लागेल. 2 देशाला बसेल की देशाची गरज देशामध्ये भागत नसेल तर आयात करावं लागेल. म्हणजे या देशातलं किमतीचं फरकीय चलन जो माल आपण या ठिकाणी सहज बनवू शकतो तो बाहेरून आणण्याच्या परिस्थितीला खर्च करावा लागेल. आणि ही दोन्ही परिस्थिती बदलायची असेल तर या धोरणामध्ये बदल केलाच पाहिजे. आणि तो करण्याच्याबद्दलचा आग्रह हा माझी खात्री आहे की या देशातला ऊस उत्पादक आणि ग्राहक दोघंही करेल. मला लगेचच्या लगेच ऊसाच्या उत्पादनावर यंदा काही परिणाम होईल असं वाटत नाही. पाऊस काळ बरा होता त्यामुळे ते क्षेत्र ऊसाचं चांगलं आहे. शेतकरी 1-2 वर्ष वाट बघतो, पण 2-4 वर्ष जर अशी वाईट गेली मग मात्र तो बदलतो, दुसऱ्या पिकाकडे जातो. त्याची चर्चा आत्ता सुरू झालेली आहे. निर्णयापर्यंत शेतकरी अद्याप आलेला नाही. एक प्रगतिशील शेतकरी म्हणून आपल्याला काय वाटतं, शेतकऱ्यांनी ऊसावरच राहावं का दुसरं पीक घ्यावं? नाही, ते आता मी स्वतः माझ्याकडे 6 एकर ऊस होता. तो यंदाच्या वर्षी मी 6 एकराचा ऊस 2 एकरावर आणला आणि त्या 2 एकराच्या ठिकाणी ऊस ठेवतो आहे आणि बाकीच्या 4 एकरावर मी केळीचं पीक घेतो. माझ्या ही गोष्ट लक्षात आलं की केळीच्या पिकामध्ये ऊसापेक्षा सुद्धा 2 पैसे अधिक मिळू शकतात. आणि हल्ली आपल्या देशातल्या लोकांची, ग्राहकांची एक खाद्य संस्कृती बदलायला लागलेली आहे. एक जो काळ असा होता की मला आठवतं आहे की माझ्या लहानपणी कोणीतरी बाजारातून मोसंबी आणली तर शेजारी विचारायचा घरात कोणी आजारी आहे का, म्हणजे फळं घ्यायची कधी कोणी आजारी असली तर. अलीकडच्या काळामध्ये गेल्या 10-15 वर्षामध्ये मी महाराष्ट्रात होतो तेव्हा आणि देशामध्ये हे काम हातामध्ये घेतलं त्यावेळेला फळबाग योजनेला प्रचंड प्रोत्साहन केलं आणि त्याचा परिणाम आज या देशामध्ये फळांची उपलब्धता वाढली आणि लोकांची फळं खाण्याची प्रवृत्तीसुद्धा पूर्वीच्यापेक्षा जादा ही वाढलेली आहे. त्यामुळं आज निवड ऊस करणं याच्यापेक्षा कुठं नागपुरात संत्री करता येत असतील तर संत्री करणं, जालना आणि औरंगाबादमध्ये उत्तम मोसंबी करता येत असेल तर करणं, सांगोला आणि सोलापूर भागामध्ये उत्तम डाळिंब किंवा बोर करता येतील ते करणं, नाशिकमध्ये द्राक्षे करता येतील ती करणं, अशी वेगवेगळी फळांची पिकं ही किंवा केळीची पिकं खानदेश किंवा अन्य भागात करणं हे आता आपल्या देशामध्ये शक्य झालं आहे. आणि लोकांची क्रयशक्तीमध्ये बदल झाल्यामुळं लोकांची मागणीसुद्धा वाढलेली आहे. आणि म्हणून लोकांनी, ऊस उत्पादकांनी काही प्रमाणामध्ये फळाकडसुद्धा काही लक्ष दिलं आणि काही ऊसाकडे दिलं तर याच्यात बॅलन्स होईल. पण एक गोष्ट मला सांगायला हरकत नाही, फळबागा याच्यामध्ये शेतकऱ्याला अधिक लक्ष द्यावं लागतं. ऊस हे माझ्यासारख्या राजकारण्या माणसाला अत्यंत सोयीचं बी आहे. आळशाचं पीक आहे. आळशाचं पीक आहे. एकदा कांदे लावलं, पाण्याची व्यवस्था असली की ऊस
ह्या कुठेही लावता येतो, तीनदा कापडी करायला मोकळे झाले. मोकळे झाले. आणि तोही करायला कारखाना येतो. म्हणजे याच्यामधली एक गमतीची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये पाण्याचा संघर्ष होता शेजारच्या राज्याशी. कर्नाटक, आंध्र, कृष्णा गोदावरीचं भांडण होतं. आणि त्यावेळेला राव नावाचे एक मंत्री होते. ते या देशातले जलाच्या पाण्याच्या क्षेत्रातले तज्ज्ञही होते आणि केंद्रीय मंत्री होते, अधिकारी होते एकेकाळी. एक दिवशी मी राज्यमंत्री होतो, मुख्यमंत्री वसंतराव नाईक होते. आणि त्यांनी मला सांगितलं की रावसाहेबांना मी निमंत्रित केलं आहे, आपल्याकडचा शेतकरी तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यात त्यांना घेऊन जा, किती कष्टानं पाणी आणून पाण्याचा वापर कसा करतो हे त्याला दाखवा. मी त्यांना घेऊन गेलो. कोल्हापूर शहरामध्ये चंबूखडी नावाचं गाव आहे आणि डोंगर आहे. त्या डोंगरावर पंचगंगा आणि वारणेत पाणी असल्यामुळे लोकांनी पाणी उचलून तिथं नेलं आणि उंचीवर नेलं. आणि तिथं सवन खडक होता, तो खडक फोडून माती टाकून तिथं ऊस लावला. आणि तो ऊस त्याही परिस्थितीत लोक लावतात किती कष्टानं हे दाखवण्यासाठी मी रावला घेऊन गेलो. मे महिना होता, दुपारचा 12-1 वाजताची वेळ होती. त्यांनी पाहिलं ते थक्क झाले की या दगडा धोंड्यातसुद्धा इथला शेतकरी कष्टानं ऊस कसा लावतो. आणि इतकं ऊन होतं, त्यांनी डोक्यावरची हॅट काढली. त्यांच्या डोक्यावर केस नव्हते आणि सवन त्यांचं डोकं हे पाण्याने घामानं दबलेलं होतं. एका शेतकऱ्याला त्यांनी मला विचारायला सांगितलं की या दगडा धोंड्यात तुम्ही पाणी आणून ऊस लावता कसं? त्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं, साहेबाला सांगा डोसक्यात टोपी लवकर घाला, सगळं मोकळं रान दिसतंय आणि घामाचं पाणी दिसतं, आम्ही इथं कांदे लावल्याशिवाय राहणार नाही. जागा मोकळी आणि पाणी असलं की आम्ही कांदे लावतो. आमच्या शेतकऱ्यांची हीच पद्धत आहे. तसं ऊस उत्पादकाची भूमिका ही आहे की पाणी आणि जमीन ही असली की तो कांदे लावतो आणि मोकळा होतो. हा थोडासा एक शेतकऱ्याचा स्वभाव आहे. पण याच्यापेक्षा त्यांनी फळबागा आणि इतर पिकात अधिक कष्ट आणि लक्ष दिले तर ऊसापेक्षा सुद्धा 2 पैसे नक्की जास्त मिळतील. पण एक गोष्ट खरी आहे की ऊसाला रोगराई नाही. एकदा लागण केल्याच्या नंतर औषधाची व्यवस्था केल्यावर फारसं बघावं लागत नाही. पाण्याची व्यवस्था असली म्हणजे काळजी नाही. आणि कारखाना आपला माणूस पाठवून, अधिकारी पाठवून ऊस तोडतो, घेऊन जातो आणि शेतकऱ्याला कळवतं की तुझं पेमेंटचा चेक तयार आहे, तू घेऊन जा. ज्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या होतात त्या सगळ्या कोरडवाहू भागातल्या आहेत. आणि एकीकडे 2% लागवडीचं क्षेत्र आणि 60% पाणी घेणारं हे पीक आणि त्याचे शेतकरी आणि त्यांचे राजकारण्यांशी असलेले लागेबांधे, याच्यामुळे ऊस शेतकऱ्यांचे, ऊस उत्पादकांचे सरकार अति लाड करतंय. काय सांगाल? मला स्वतःला असं वाटत नाही त्याच्यामध्ये लाड करते. असं 2 गोष्टी आहेत. आत्महत्या करणारा भाग दुर्दैवानं या राज्यामध्ये विशेषतः विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्या ठिकाणी तिथलं पर्जन्यमान तुम्ही बघितलं आणि सातारच्या, सांगलीच्या दुष्काळी भागातलं पर्जन्यमान तुम्ही बघितलं तर सातारच्या, सांगलीच्या दुष्काळी भागामध्ये किंवा सोलापूरच्या दुष्काळी भागामध्ये पाऊस हा अमरावतीच्या पेक्षासुद्धा कमी पडतो. पण कमी पाऊस पडल्याच्या नंतर पीक हातातून गेल्यानंतरसुद्धा इथं आत्महत्या केलेल्याचं उदाहरण दिसत नाही. इथला शेतकरी आणखीन काहीतरी कष्ट करेल, दुधाचा धंदा दुरीला टाकेल, शेळ्या मेंढ्या ठेवेल, मुंबईमध्ये येऊन गोदीमध्ये काम करेल. या जिथं काम करता येईल तिथं करून सन्मानानं जगण्याचा प्रयत्न करतो. आज विदर्भामध्ये एक जमिनीची पातळ म्हणजे एक चांगल्या दर्जाची जमीन आहे आणि गुंतवणूक करून जर पीक हातातनं गेलं तर त्याच्यापुढं दुसरा पर्यायच नाही आणि तो त्याला सोचता येत त्यामुळे नाईलाजानं आत्महत्याच्या परिस्थितीमध्ये जातो. माझं स्वच्छ मत असं आहे की आत्महत्यातून त्याला बाहेर काढण्याच्यासाठी त्याच्या शेतीला जोडधंदे सरकारने पुढाकार घेऊन भांडवली गुंतवणूक करून त्याला दिले पाहिजेत आणि त्यातून त्याला बाहेर काढलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की जमिनीवरचं कुटुंबाचं अवलंबत्व वाढलं आणि त्यामुळं
शेतीतली माणसं कमी करणं आणि अन्य क्षेत्रामध्ये घालणं याशिवाय इथून पुढे शेती परवडणार नाही. काही जलतज्ञांनी असं विधान केलेलं आहे की मराठवाड्यामधलं भूगर्भाची जलपातळी जी आहे ती अत्यंत खाली जाते आणि अशा वेळेला त्या ठिकाणी खूप पाणी खेचणारं असं ऊसाचं पीक आणि ऊसाचे कारखाने, साखरेचे कारखाने हे असताच कामा नयेत. काय वाटतं आपल्याला? अगदी चितळ्यांचं मत सुद्धा ते मी जाहीरपणाने व्यक्त केलेलं वाचलं. अगदी दुर्लक्षित करण्यासारखं नाही, पण माझ्या मते हे मत टोकाचं मत आहे. याच्यामध्ये आपण दुसरा का विचार करायला नको. ऊस हे एकेकाळी 8 महिन्याचं पीक होतं, ते आता कमी आलं ते. नंतर ते 15 महिन्यावर आलं, नंतर ते 12 महिन्यावर आलं, आता 11 महिन्यावर आलं. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये प्रयत्न हा आहे की ते 9 महिन्यावर कसं आणता येईल. ऊसाचं पीक हे आपण कमी कालखंडावर जर आणू शकलो तर त्याला लागणारं पाणी कमी लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की किती पाणी द्यायचं याच्याबद्दल विचार केला पाहिजे. शेतकऱ्याचा एक हा समज आहे की ऊसाला भरपूर पाणी दिलं की ऊसाचं पीक चांगलं येतं. खरं नव्हे. माझा व्यक्तिगत अनुभव आहे. माझी स्वतः ऊसाची जी शेती आहे त्याला मी पाटाने पाणी देत नाही. मी त्याला तुमच्या शेतीला तुम्ही पाटानं पाणी देत नाही, ठिबक सिंचनात देता? फक्त ठिबक सिंचनाने देतो. माझी केळी असेल, माझी ऊस असेल, ह्यातलं प्रत्येक पीक हे पाणी मी त्या सवन जमिनीला देत नाही, त्या मुळाला फक्त पाणी देतो. आपण पुन्हा ऊसाच्या भावाबद्दल बोलूया. FRP पणे दर देणं हे महाराष्ट्रातल्या कारखानदाराला न परवडणारी गोष्ट आहे का? FRP प्रमाणे साधारणतः साखरेची किंमत काय आहे याच्यावर FRP अवलंबून आहे. गेल्या वर्षी जी साखरेची विक्री झाली ती 2400, 2500, 2700, 2800च्या आसपास होती. अगदी 3000 रुपयापर्यंत सुद्धा होती. ती यंदा 2450 ते 2500वर आली. एकदा 3000चा भाव 2400-2500चा आला, 600 ते 700 रुपयाची गॅप पडली, तर ती गॅप शेवटी कुठं ना कुठं तर भरून काढावी लागते आणि ती शेवटी ऊसाच्या किमतीवर येते. पण माझ्या मते आज महाराष्ट्रात याबद्दल संघर्ष चालू आहे, पण महाराष्ट्रातल्या ऊसाच्या धंद्यामध्ये असलेल्या सामूहिक काम करणाऱ्या सगळ्या संस्थांनी, शेतकऱ्यांनी हा विचार केला पाहिजे, आम्ही ऊस एक ऊस एवढं करून चालणार नाही. आम्ही याच्यातून रेक्टिफाईड स्पिरिट, एथेनॉल हे तयार केलं पाहिजे. याच्यातून आम्ही वीज तयार केली पाहिजे, ती वीज सरकारला दिली पाहिजे आणि त्याच्यातून 2 पैसे, इथेनॉलमधनं 2 पैसे आणि इम्पोर्ट जो पेट्रोल आम्ही करतो त्याच्यातून इम्पोर्ट वाचून या देशाच्या परकीय चलनाचंही काही वाचन. आणि त्याशिवाय इथेनॉलचं जर मिक्सचर आपण पेट्रोलमध्ये जर केलं तर पोल्युशनच्यासाठी सुद्धा त्याची उपयुक्तता आहे. त्यामुळं निवड साखर एकर साखर हे दिवस आता संपले. आता साखर संकुल हा शब्द ज्यावेळेला वापरतो तर साखर, इथेनॉल, वीज आणि अन्य सगळे बाय प्रोडक्ट्स आहेत, या सगळ्या आपल्याला जावं लागेल. आता प्रश्न असा येतो की अनेकदा आपल्यावर आरोप असा आहे की आपण साखर कारखान्यांचे किंवा साखर कारखानदार जे आहेत ज्यांचा राजकारणाशी जवळचा संबंध आहे अशांच्या पोषक अशा प्रकारची भूमिका घेत असतात. मला याच्याविषयी बोलायचं नाही आहे, परंतु आज साखर कारखान्यांच्या अवस्थेला कोण जबाबदार आहे? सरकारची धोरणं, साखर कारखान्यांमधला भ्रष्टाचार, अनागोंदी. तुम्ही थेटपणे यावर बोलणं आवश्यक अशा करताय की हा आरोप तुमच्यावर तुमच्या 30-40 वर्षाच्या या सगळ्या करिअरमध्ये वारंवार होत राहिलेला आहे. 2-3 गोष्टी याच्यामध्ये की कारखानदारी अनेक ठिकाणी, आता कोल्हापूर जिल्हा आहे, तिथे मी 10 कारखाने असे दाखवू शकेन की आज FRPच्या पेक्षा जास्त पैसे देण्याची त्यांची तयारी आहे. कारणं वेगळी आहेत. तिथे रिकव्हरी जास्त आहे, टनेज जास्त आहे, कारखाने व्यवस्थित चाललेले आहेत. काही ठिकाणी कारखाना काढायची गरज नसताना कारखाने काढले, तिथं ऊस नसताना कारखाने काढले. तिथं एक मध्यंतरी एक अशी एक पद्धत महाराष्ट्रामध्ये झाली की मी सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असलो तर माझा बेस नीट करायचा असेल तर एखादी कारखानदारी सहकार्याची माझ्यावर असणं ह्याची गरज आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये सरकारने त्याच्यात भांडवली गुंतवणूक केली आणि ही कारखानदारी झाली. जिथं पाणी आहे, जिथं ऊस आहे
जिथं ऊसाचं उत्पादन आहे आणि जिथं साखरेचं ऊसातलं प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणी कारखानदारी काढलीच पाहिजे. पण काही ठिकाणं अशी आहेत, आता विदर्भामध्ये काही कारखाने आपण काढले, गरज नव्हती. तिथं आपण कॉटनवरच लक्ष केंद्रित करायला पाहिजे होतं. त्याच्या पुढच्या प्रक्रिया आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे. पण काही कारखाने काढले अमरावती जिल्ह्यामध्ये, बंद पडले आणि ते शेवटी दुसऱ्या लोकांनी येऊन विकत घेतले आणि त्यांना चालवता आले. कारण जिथं ऊस आहे तिथं चालवत आले. आणि काही ठिकाणी ऊसच नव्हता त्या ठिकाणी कारखाने काढले किंवा मॅनेजमेंटसुद्धा वाईट होती. म्हणजे याच्यामध्ये निवड ऊस हेही कारण नाही, काही ठिकाणी व्यवस्थापन चांगलं नाही. पण व्यवस्थापन चांगलं नाही याचा दोष मी उत्पादक शेतकऱ्यांना देतो. कारण व्यवस्थापन हे लोकशाहीच्या मार्गाने निवडायचा त्याचा अधिकार आहे. दरवेळी ऊसाच्या दराबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटना किंवा अशा संघटना आंदोलन करतात. आपल्या मते जर या सहकारी साखर कारखाने हे जर शेतकऱ्यांचे असतील तर मग सहकारी साखर कारखान्यांचं व्यवस्थापन या ऊसाच्या दराबाबतीत पुढाकार घेताना मला का दिसत नाही? घेतं. हे जे स्वाभिमानी शेतकरी आंदोलन करतात हे आंदोलन महाराष्ट्रात नाही आहे, हे 4-2 ठिकाणी, 2 जिल्ह्यांपुरतं, 2 जिल्ह्यात सुद्धा नाही. या उलट मी तर हे विचार, स्वाभिमानीचे जे नेते आहेत ते ज्या प्रत्यक्ष क्षेत्रात नेतात त्या कारखान्यात त्यांनी कधी आंदोलन केलं का? चौकशी करा. दत्त शिरोळमध्ये कधी आंदोलन केलं आहे का? तिथं कधी भाव कमी पडलेला आहे का? कधी तिथले जे जवळचे कारखाने आहेत त्या कारखान्याला त्यांनी कधी हात लावलेला नाही. हा हात लावण्याचा त्यांचा उद्योग हा इतर जोडतो. हे आपलं राजकारण टिकलं पाहिजे, याच्यापेक्षा जास्त त्याच्यामध्ये त्यांनी नाही. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जाऊन कधी त्यांनी आंदोलन केलं कधी ऐकलेच आहे? नगर जिल्हा हा महाराष्ट्रातला 1 नंबरचा जिल्हा होता एकेकाळी कारखानदारीचा, तिथं नाही कधी आंदोलन झालं. पण त्यांची आता राजकीय कोंडी झाली असं नाही वाटत की नेमकं आंदोलन कोणासाठी करायचं, कोणाच्या विरुद्ध करायचं, कोणाच्या बाजूने करायचं, आपल्याला प्रतिसाद मिळेल का, असे प्रश्न त्यांच्यासमोर उभे राहिले असतील? त्यांचं आंदोलन हे त्यांना या नात्यानिमित्तानं विधिमंडळामध्ये येण्याची इच्छा होती, त्याची पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून झाली. असं शेतकऱ्यांना आंदोलनामध्ये त्यांना भाव चांगला पाहिजे, पण भाव देण्याची कुवत असलेली मॅनेजमेंट पाहिजे. आज हे जे आंदोलन करणार आहेत, तुम्ही चौकशी करा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कधी काळी त्यांनी काही कारखान्यामध्ये आपलं पॅनल निवडणुकीला उभं केलं, लोकांनी त्यांना मतं दिली नाहीत. बरोबर, ते लोक निवडून आले नाहीत, लोक दुसरे निवडून आले. यांना रस्त्यावर जाण्याच्यासाठी लोक हे योग्य आहेत असं म्हणतात, कारखाना चालवण्यासाठी योग्य नाही. हे एखादी बसची काच फोडण्याच्यासाठी हे प्रभावीपणाने काम करू शकतील, पण दत्तचे साधे पाटील हे काच फोडू शकणार नाही, ते भाव चांगला देऊ शकतील. त्यामुळे तुम्ही कारखाना चालवा, ह्यांना आपण काच फोडायचं काम देऊ, लोक ही कामाची वाटणी करतात. साखरेच्या ड्युएल प्राइसिंग विषयी आपल्याकडे बोललं जातं, त्याच्याविषयी आपलं काय मत आहे की घरगुती वापरासाठी साखरेचा जो दर आहे तो एक असावा आणि इतर उद्योगांना लागणारा जो दर आहे, व्यापाऱ्यांना लागणारा जो दर आहे तो चढ्या भावानं असावा, याच्यामुळं साखरेला उसाला आपण जास्त भाव देऊ शकू? साधी गोष्ट अशी आहे की आपल्या देशामध्ये साखरेचं मार्केट टोटल डिकंट्रोल व्हावं ही मागणी होती. एकदा डिकंट्रोल झालं की त्याच्यावर नियंत्रण नाही. आज नियंत्रण त्याच्यामध्ये नाही आणि त्यामुळं तुम्ही असं म्हणाल मिठाईला साखर द्यायची असेल तर जादा किंमत द्यावी, कल्पना चांगली आहे, परंतु बाजारामध्ये 100 किलोला गिऱ्हाईक असताना 300 किलो साखर जर उपलब्ध असेल तर साहजिकच विक्री कशी लवकर करता येईल त्याच्याकडे लोकांचा प्रश्न असतो. आणि माझ्या मते आज महाराष्ट्रामध्ये विशेषतः हा जो प्रश्न निर्माण होतो आहे साखरेच्या किमतीचा, जो आंदोलन होतो आहे, त्याच्यामध्ये ही सुद्धा एक महत्त्वाची कारण आहे. आपण हा प्रश्न जो बोलतोय त्याचा वितरणाशी अत्यंत जवळचा संबंध आहे. वितरण किंवा मार्केटिंग किंवा जगाच्या बाजारपेठेचं ज्ञान. आता या वितरणासंदर्भात माझा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे अडतीचा. या सरकारनं अडत स्थगितीच्या निर्णयाला एक थांबा म्हणून सांगितलं, त्याच्यावर पुनर्विचार चालू आहे, त्याच्यावर मिटिंगा होत आहेत, काही निर्णय होत नाही आहे. काय वाटतं आपल्याला? नाही, मला काही ते अजून समजलं नाही. मी सरकारची अजून भूमिका नीट समजून घेतली नाही. अडत याचा अर्थ काय? मी माझा माल बाजारात विक्रीला गेल्याच्या नंतर माझा माल विकणारा जो आहे, मी डायरेक्ट विकत नाही,
त्या विकणाऱ्यांनी त्याचा जो काही खर्च त्याचं उत्पन्न कोणाकडनं वसूल करावं. आज तो माझ्याकडनं वसूल करतो आणि ग्राहक घेणारा किंवा होलसेलर त्याच्याकडनंही करतो. असं म्हणलं जातं फक्त एकाकडून केलं जावं. एकाकडून केलं तर शेतकऱ्याचा फायद्याचं कदाचित होईल, पण ग्राहकाची त्याबद्दलची नापसंती आज न उद्या होईल. ग्राहक इथं समन्वय साधला पाहिजे. कापूस झालं, डाळिंब झालं, सोयाबीन झालं, ऊस झालं, अडतेचा प्रश्न झाला, या सगळ्या प्रश्नावर महाराष्ट्रातलं नवनिर्वाचित सरकार अपयशी ठरले असं आपल्याला वाटतंय का त्या दिशेने त्यांची वाटचाल चालू आहे? नाही, इतक्या लवकर निष्कर्ष काढणं मला स्वतःला काही योग्य वाटत नाही. थोडी संधी दिली पाहिजे. एक गोष्ट त्याच्यामध्ये खरी आहे की या सगळ्या पिकांच्या संबंधी आणि शेती अर्थव्यवस्थेच्या संबंधी जाण असलेली माणसं सध्याच्या सरकारमध्ये मला कमी दिसतात. याचा अर्थ ते अनुभवाने शहाणे होतील. थोडी संधी मिळाल्याच्या नंतर, अनुभव आल्याच्या नंतर ते आपली धोरणे बदलू शकतील. एकदम बदलणार नाहीत असं नाही. आज मला देशाच्याही पातळीवर ते चित्र दिसतं आणि राज्याच्या पातळीवर हे चित्र दिसतं. शेवटी निवड भाषणं करून हे प्रश्न सुटत नसतात. सध्याचे सहकार मंत्री सतत सांगतात की भाव मिळाला पाहिजे, तो भाव नाही मिळाला तुम्ही सगळी साखर गोडाऊन सील करू. ठीक आहे, ते गोडाऊन सील करू शकतात, गोडाऊनमध्ये साखर विकू शकतात. एकदम सगळी साखर विकल्याच्या नंतर त्याचे भाव काय राहणार आहेत याचं तारतम्य बाकीच्या लोकांना कळतं, त्यांना निश्चितच समजत असेल. आणि त्या सील करणाऱ्या गोडाऊनमधल्या प्रत्येक साखरेला, प्रत्येक पोत्याला बँकेचं ॲडव्हान्स कर्ज घेतलेलं असतं आणि ते शेतकऱ्याला दिलेलं असतं. ज्याच्यावर बँकेचा पैसा आहे ती बँक तो माल कोणाला ते तिसऱ्याला घेऊन जायला परवानगी देईल का नाही ह्याची शंका माझ्या मनामध्ये. माझ्या मतात हे असले विषय थोडेसे व्यवहाराने चर्चेनं सोडवले पाहिजेत. उगीच काहीतरी अक्कलस्थळीपणाची भाषणं करून हे सुटणार नाहीत. त्यांनी ठरवलंच आहे की आम्ही गोडाऊन हे करावं. माझी अगदी मनापासूनची इच्छा आहे. ते स्वतः कोल्हापूर जिल्ह्यातले या राज्यामध्ये सगळ्यात जास्त ऊसाचं उत्तम पीक कोल्हापुरात होतं, उत्तम साखर कोल्हापुरात होते. त्यांनी कोल्हापूरपासून गोडाऊन जप्त करून ती साखर विकून तिथल्या शेतकऱ्यांना FRP देण्याच्या संबंधीचं ऐतिहासिक कार्याची सुरुवात करावी. आम्ही त्याची वाट बघतो. ऊस शेतकऱ्यांचं आंदोलन, ऊसाचा प्रश्न, शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे, साखर कारखानदारी, सरकारचं आयात निर्यात धोरण, अशा अनेक बाबींवर आज शरद पवार आपल्याशी बोलत होते. अनेक प्रश्न अजूनही त्यांना मला विचारायचे आहेत. त्यात या देशावरचे प्रश्न आहेत, नरेंद्र मोदी यांच्यावरचे प्रश्न आहेत, या महाराष्ट्र सरकारच्या धोरणाबद्दलचे अनेक प्रश्न आहेत. या सगळ्याची दिलखुलास उत्तरं त्यांच्याकडनं आपण घेणार आहोत एका वेगळ्या मुलाखतीमध्ये. तुर्तास इथंच थांबतो. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.